सतेज दुसरा रवि हरि समान यांचे बल वशिष्ठ समर्वदा तदीय चित्तते असुनिया खरे वरी वरी पिसा भासतो तया गुरु गजानना गनु वंदितो अनंत कोटि तो नायक गुरु गजानन नमो नमः कोटि ब्रह्माण्ड नायक गुरु गजान नमो नमः अनन्त कोटि ब्रह्माण्ड नायक गुरु गजान नमो अनन्त कोटि ब्रह्माण्ड नायक गुरु गजानन नमो नमः आनन्त कोटि ब्रह्माण्ड नायक गुरु गजानन नमो नमः राजा धीरा योगीराज महाराजा योगीराज योगी रा योगी गुरु नमो नमः अनन्त कोटि ब्रह्माण्ड नायक गुरु गजानन नमो नमः अनंत कोटि ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः अनंत कोटि ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः आनन्द कोटि ब्रह्माण्ड नायक गुरु गजानन नमो नमः आनन्द कोटि ब्रह्माण्ड नायक गुरु गजानन नमो नमः अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नम तर मंडळी आता आपण हे डेकोरेशन बघितलं आहे खूप सुंदर असं डेकोरेशन आहे आणि ह्या दादानी आपल्या हाताने हे डेकोरेशन केलेलं आहे तर आपण भेटूया हे डेकोरेशन ज्याने केलं आहे त्या दादाला दादा तुझं काय नाव आहे आविष्कार कसबे परत एकदा नाव सांग आविष्कार कसबे तू काय करतो आ, मी यू पी एस सीचं प्रिपरेशन करतोय मंडळी ह्याचं नाव आहे आविष्कार कसबे आणि हा यू पी एस सीचं प्रिपरेशन करत आहे आणि हे सुंदर असं डेकोरेशन ह्याने बनवलेलं आहे हे बनवायला किती दिवस लागले दादा तुला चार दिवस चार दिवस लागले व्हेरी नाईस दरवेळेस असं छान छान डेकोरेशन करता का तुम्ही हो हो खूपच छान धन्यवाद जय गजानन माऊली जय गजानन